आता मी नेहरू नगरला आलोय रेशन कार्डावर माझ्या मुलीचं नाव चढवायला. काय करायचं आता? 10 ते 2 टाइम आहे. तुम्ही आधीच कशाला पाठवलं? कोण नव्हतं म्हणून गेले. मला फॉर्म पाहिजे आता. 10:57 झाले. प्रसाद येतील नंतर. कधी काय करायचं फॉर्म? नाव चढवण्यासाठी फॉर्म पाहिजे. 10 ते 2 टाइम आहे यांचं आणि हे माणूस आधीच गेलाय 3 मिनिटापूर्वी. अहो 3 मिनिटं काय, आता कोण नव्हतं पार्टी म्हणून गेले. आणि रेशन कार्डच्या ऑफिसला आलोय मी आणि कंटिन्यू ती बाई फोनवर बोलते, टाइमपास करा होतात. आणि हे इकडं बघा, आमची साईट चालू नाही, आम्ही फोनवर नाही बोलत. फोनवर बोलत नव्हतात. विचारायला फोन. अरे साईट चालू आहे. दाखवा तुमचा डायल. लवकर फॉर्म पाहिजे मला.